जय शिवराय भावांनो, कसे आहात सगळे? मजेत ना? आपला नेहमीचा आपुलकीचा प्रश्न म्हणजे एडिटिंग करताय ना? करायलाच पाहिजे, कारण पुन्हा एकदा तुमच्यासाठी घेऊन आलेलो आहे कडक व्हिडिओ एडिटिंग. भावांनो, आजचा व्हिडिओ हा आपण M.S. धोनी यांच्यावर बनवलेला आहे. भावांनो, M.S. धोनी यांच्या बर्थडे निमित्त आपण कमिंग सूनचा जो व्हिडिओ आहे तो व्हिडिओ बनवलेला आहे. भावांनो, आजचा व्हिडिओ आपण अलाइट मोशनमध्ये बनवलेला आहे. अलाइट मोशन ॲप्लिकेशन मी तुम्हाला डिस्क्रिप्शनमध्ये दिलेले आहे, तेथून जाऊन तुम्ही ते डाउनलोड करून घेऊ शकता किंवा आपल्या टेलिग्राम चॅनल जॉईन व्हा. टेलिग्राम चॅनलची लिंक तुम्हाला डिस्क्रिप्शनमध्ये भेटून जाईल, तिथे तुम्हाला अलाइट मोशन ॲप्लिकेशन भेटून जाईल. त्याचबरोबर भावांना आपले जे आजचं मटेरियल आहे त्या मटेरियलला 2 प्रकारचा पासवर्ड आहे. तो पासवर्ड व्हिडिओमध्ये कुठेही भेटून जाईल आणि मटेरियल आपल्या वेबसाईटवर दिलेले आहे. त्याचबरोबर भावांनो, तुम्हाला जर मटेरियल आहे ते मटेरियल फ्रीमध्ये हवे असेल तर तुम्ही आपलं जे टेलिग्राम चॅनल आहे त्या टेलिग्राम चॅनल जॉईन व्हायचं आहे. टेलिग्राम चॅनलची लिंक तुम्हाला डिस्क्रिप्शनमध्ये भेटून जाईल, तिथून जाऊन तुम्ही ते चॅनल जॉईन करून घ्यायचं आहे. तिथे तुम्हाला मटेरियल जे आहे ते मटेरियल फ्रीमध्ये भेटणार आहे. तसेच भावांनो, तुम्ही जर आपला जो व्हिडिओ आहे तो व्हिडिओ लाईक केला नसेल तर लाईक करायचा आहे, चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर सबस्क्राईब करायचं आहे आणि बेल आयकॉन ऑलवर सेट करायचे आहे. त्यामुळे तुम्हाला काय होईल की पुढच्या व्हिडिओची नोटिफिकेशन तुम्हाला लवकरात लवकर भेटून जाईल. आणि भावांनो, तुम्ही जर आपलं जे इंस्टाग्राम ID आहे त्या इंस्टाग्राम IDला फॉलो केलं नसेल तर इंस्टाग्राम IDला देखील फॉलो करायचं आहे. त्याची लिंक तुम्हाला डिस्क्रिप्शनमध्ये भेटून जाईल आणि स्क्रीनवर दिसतच असेल. तिथे मी सर्वांना नक्की रिप्लाय करत असतो, त्यामुळे तिथे जाऊन तुम्ही मला फॉलो करून घ्यायचं आहे. आणि भावांनो, तुम्ही जर आजचा जो व्हिडिओ आहे तो व्हिडिओ पूर्ण बघितला तर व्हिडिओमध्ये तुम्हाला कोणत्या एका खेळाडूचा आहे तो खेळाडूचा फोटो दिसणार आहे. तो खेळाडू कोणता खेळ खेळतो, कोणत्या देशासाठी खेळ खेळतो हे तुम्हाला कमेंट करून सांगायचं आहे. आणि भावांनो, तुम्ही जर व्हिडिओ पूर्ण बघितला तर व्हिडिओमध्ये तुम्हाला 1-2 प्रकारचा जो पासवर्ड आहे तो पासवर्ड भेटणार आहे. तो पासवर्ड कुठेही तुम्हाला व्हिडिओमध्ये भेटू शकतो. ते पासवर्ड घेऊन तुम्ही एकत्र करायचं आहे आणि आपलं मटेरियल आहे ते मटेरियल अनझिप करून घ्यायचं आहे. विदाऊट पासवर्ड तुम्हाला मटेरियल अनझिप करता येणार नाही. त्यासाठी तुम्हाला जो व्हिडिओ आहे तो व्हिडिओ पूर्ण बघून घ्यावा लागेल. चला तर मग भावांनो, आपण जो आजचा व्हिडिओ केलेला आहे त्या व्हिडिओचा एकदा डेमो बघून घेऊया. डेमो एकदम कडक झालेला आहे, त्यामुळे डेमो बघून घेऊया. ओके, तर भावांनो, इथे आपल्याला अलाइट मोशन ॲप्लिकेशन ओपन करून घ्यायचं आहे. ते ओपन करून घेतल्यानंतर वर कोपऱ्यात तुम्हाला जे 3 डॉट दिसत असतील त्या 3 डॉटवर टच करायचं आहे आणि इथून लो क्वालिटी प्रिव्ह्यू जो आहे तो लो क्वालिटी प्रिव्ह्यू तुम्हाला इथून ऑन करायचा आहे. हे केल्याने तुमचे जे मोबाईल एडिटिंग करताना जो हँग होणार आहे तो हँग होणार नाही. असं केल्याने होऊन जाईल. त्यानंतर भावांनो, तुम्हाला एक मी बिटमार्क प्रोजेक्ट लिंक दिलेली आहे. ती बिटमार्क प्रोजेक्ट लिंक तुम्हाला इथे इम्पोर्ट करायची आहे. ती बिटमार्क प्रोजेक्ट लिंक इम्पोर्ट करून घेतल्यानंतर तुम्हाला इथून जे ती मी एक प्रिसेट लिंकसुद्धा दिलेली आहे शेक इफेक्टची, ती शेक इफेक्टची प्रिसेट लिंकसुद्धा इथे इम्पोर्ट करायची आहे. तर आपल्याला इथे बिटमार्क प्रोजेक्ट लिंक आहे, ती बिटमार्क प्रोजेक्ट लिंक इथून ओपन करायची आहे. बिटमार्क प्रोजेक्ट लिंक ओपन करून घेतल्यानंतर हा जो इमेज आहे हा इमेज तुम्हाला इथून डिलीट करून टाकायचा आहे. तर इथून मी हा जो इमेज आहे तो इमेज डिलीट करून टाकलेला आहे. इमेज डिलीट करून टाकल्यानंतर स्टार्टिंगला यायचं आहे. स्टार्टिंगला आल्यानंतर प्लस आयकॉनवर जायचं आहे. प्लस आयकॉनवर आल्यानंतर इमेज आणि व्हिडिओवर यायचं आहे आणि इथून व्ह्यू ऑलवर यायचं आहे. व्ह्यू ऑलवर आल्यानंतर आपल्या फोल्डरमध्ये यायचं आहे. आपल्या फोल्डरमध्ये आल्यानंतर मी एक तुम्हाला हा जो पार्टिकलचा व्हिडिओ आहे तो पार्टिकलचा व्हिडिओ दिलेला आहे, तो ओव्हरले व्हिडिओ तुम्हाला इथे ॲड करायचा आहे. ॲड करून घेतल्यानंतर 3 डॉट दिसत असतील त्याच्यावर जायचं आणि इथून तुम्हाला फिल स्क्रीन करायचं आहे. फिल स्क्रीन करून घेतल्यानंतर आपल्याला याला ब्लेंडिंगमध्ये जायचं आहे, लायटनमध्ये जायचं आहे, स्क्रीन इफेक्ट द्यायचा आहे. स्क्रीन इफेक्ट दिल्यानंतर तुम्हाला इथून बॅक यायचं आहे. बॅक आल्यानंतर आपल्याला याला जे दुसऱ्या बिटमार्कपर्यंत घेऊन जायचं आहे. तर इथे मी पहिल्या बिटमार्कपर्यंत घेऊन आलेले. तर दुसऱ्या बिटमार्कपर्यंत घेऊन जाण्यासाठी आपल्याला काय करायचं आहे, त्या दुसरा जो बिटमार्क आहे त्याच्यापाशी यायचं आहे. तर इथे मी दुसरा जो बिटमार्क आहे त्याच्यापाशी येतो आहे. तर दुसऱ्या बिटमार्कजवळ आल्यानंतर तुम्हाला ती जी लेअर आहे त्याच्यावर टच करायचं आहे. टायमरच्या साईडला जो ऑप्शन आहे त्याच्यावर टच करून आपल्याला याला दुसऱ्या बिटमार्कपर्यंत घेऊन यायचं आहे. त्यानंतर परत स्टार्टिंगला यायचं आहे. स्टार्टिंगला आल्यानंतर तुम्हाला इथून प्लस आयकॉनवर जायचं आहे, इमेज आणि व्हिडिओवर जायचं आहे. इमेज आणि व्हिडिओवर आल्यानंतर व्ह्यू ऑलवर जायचं आहे. इथून आपल्या फोल्डरमध्ये यायचं आहे. आपल्या फोल्डरमध्ये आल्यानंतर कमिंग सूनची एक टेक्स्ट पेज आहे, ती टेक्स्ट पेज तुम्हाला इथे ॲड करायची आहे. ही टेक्स्ट पेज ॲड करून घेतल्यानंतर मोबाईल ट्रान्सफॉर्मेशनवर जायचं आहे. 3 नंबरचा जो ऑप्शन दिसत आहे त्याच्यावर जायचं आहे. त्याच्यावर गेल्यानंतर याची जी साईज आहे ती साईज आपल्याला वाढवून घ्यायची आहे. तर याची जी साईज आहे ती साईज मी वाढवून घेतो आहे. साईज वाढवून आपल्याला याला दुसऱ्या बिटमार्कपर्यंत घेऊन जायचं आहे. तर दुसऱ्या बिटमार्कपर्यंत घेऊन येण्यासाठी टायमरच्या साईडला जो ऑप्शन आहे त्याच्यावर टच करून आपल्याला बिटमार्क जायचं आहे.
तर अशा प्रकारे याला दुसऱ्या बिटमार्कपर्यंत घेऊन आलेलं आहे. त्यानंतर स्टार्टिंगला यायचं आहे. स्टार्टिंगला आल्यानंतर तुम्हाला इथून बॅक यायचं आहे. बॅक आल्यानंतर आपला जो शेक इफेक्ट आहे त्या शेक इफेक्टवर यायचा आहे. तर इथे मी आपली जी शेक इफेक्ट प्रीसेट आहे त्याच्यावर येतो आहे. त्याच्यावर आल्यानंतर तुम्हाला इथे जो स्टार्टिंगचा जो पेंज आहे तो पेंज तुम्हाला इथे त्याच्यावर टच करायचं आहे. इफेक्टवर जायचं आहे. इफेक्टवर आल्यानंतर तुम्हाला इथून कॉपी इफेक्ट करायचा आहे. कॉपी इफेक्ट करून घेतल्यानंतर तुम्हाला इथून बॅक यायचं आहे. बॅक आल्यानंतर आपला जो मेन फोल्डर आहे म्हणजे मेन प्रोजेक्ट आहे त्याच्यावर यायचं आहे. मेन प्रोजेक्टवर आल्यानंतर आपला जो टेक्स्ट पेंज आहे त्याच्यावर जायचं आहे. इफेक्टवर जायचं आहे आणि इथून तुम्हाला पेस्ट इफेक्ट करायचा आहे. आणि हा जो तुम्हाला रेजचा इफेक्ट आहे तो रेजचा इफेक्ट तुम्हाला इथून कट करून टाकायचा आहे. तर अशा प्रकारे इथे आपला जो इफेक्ट आहे तो इफेक्ट ॲड झालेला तुम्हाला दिसत असेल. तुम्ही बघू शकता कशा प्रकारे इथे इफेक्ट ॲड झालेला आहे. भावांनो, आपला जो कालचा व्हिडिओ होता, कालच्या व्हिडिओमध्ये प्रथमेश शिंदे यांनी बरोबर उत्तर दिलेलं आहे. तर तुमचं खूप खूप मनापासून आभार. भावांनो, तुमचं देखील अशा प्रकारे नाव येऊ शकतं. त्यासाठी तुम्हाला एकच करायचं आहे, आपला जो व्हिडिओ आहे तो व्हिडिओ पूर्ण बघायचा आहे. व्हिडिओ पूर्ण बघितल्यावर तुम्हाला एखाद्या खेळाडूचा आहे तो खेळाडूचा फोटो दिसणार आहे. तो खेळाडू कोणता खेळ खेळतो, कोणत्या देशासाठी खेळ खेळतो आणि त्याचं नाव काय हे तुम्हाला कमेंट करून सांगायचं आहे. त्याचबरोबर तुम्हाला तुमची इंस्टाग्राम आय डी देखील सांगायची आहे, म्हणजे पुढच्या व्हिडिओमध्ये येण्याचा तुम्हाला चान्स भेटेल आणि इंस्टाग्रामला मेन्शन होण्याचा चान्स भेटेल. त्यामुळे व्हिडिओ पूर्ण बघून घ्यायचा आहे. त्यानंतर भावांनो, आपल्याला शेक इफेक्ट प्रीसेट आहे त्याच्यावर यायचं आहे. त्याच्यावर आल्यानंतर तुम्हाला इथे जे बॅकग्राऊंडला जे M.S. धोनीचे जे फोटो दिसत आहेत ते फोटो तुम्हाला घेण्यासाठी तुम्हाला जे ग्रुप 1 आणि ग्रुप 2 आहे त्याच्यावर लॉंग प्रेस करून घ्यायचं आहे. त्याच्यावर लॉंग प्रेस करून घेतल्यानंतर तुम्हाला हा जो ऑप्शन आहे त्याच्यावर टच करायचा आहे आणि कॉपी टू लेअर करून घ्यायचा आहे. कॉपी टू लेअर करून घेतल्यानंतर इथून जे आहे इथून बॅक यायचं आहे. बॅक आल्यानंतर बिटमार्क प्रोजेक्ट लिंक आहे त्याच्यावर यायचं आहे. त्याच्यावर आल्यानंतर तुम्हाला 0.5 सेकंदापाशी यायचं आहे आणि इथून याच्यावर टच करायचं आहे. पेस्ट 2 लेअर आपण ज्या लेअर कॉपी केल्या होत्या त्या लेअर पेस्ट करून घ्यायच्या आहेत. त्यानंतर तुम्ही बघू शकता कशा प्रकारे ते फोटो ॲड झालेले तुम्हाला दिसत असतील. तर अशा प्रकारे फोटो ॲड झालेले आहेत. त्यानंतर तुम्हाला हा जो बिटमार्क आहे इथंपर्यंत दुसरा जो बिटमार्क आहे तिथंपर्यंत त्याला घेऊन जायचं आहे. त्यासाठी तिची लेअर आहे त्याच्यावर टच करायचं आहे. त्याच्यावर टच करून घेतल्यानंतर टाईमरवर टच करायचं आहे आणि त्याच्यावर टच करून तुम्हाला याला दुसऱ्या लेअर बिटमार्कपर्यंत घेऊन जायचं आहे. त्यानंतर तुम्हाला इथून M.S. धोनीचे जे फोटो आहेत ते फोटो ॲड करायचे आहेत. त्यासाठी प्लस आयकनवर जायचं आहे. तरी ते मी प्लस आयकनवर येतो आहे. तर प्लस आयकनवर आल्यानंतर इमेज आणि व्हिडिओवर यायचं आहे. इमेज आणि व्हिडिओवर आल्यानंतर व्ह्यू ऑलवर यायचं आहे. व्ह्यू ऑलवर आल्यानंतर आपला जो फोल्डर आहे त्या फोल्डरमध्ये यायचं आहे. त्या फोल्डरमध्ये आल्यानंतर तुम्हाला इथे M.S. धोनी सरांचे जे फोटो आहेत ते सर्व फोटो तुम्हाला इथे ॲड करून घ्यायचे आहेत. ॲड करून घेतल्यानंतर 3 डॉटवर जायचं आणि याला फिल स्क्रीन करून घ्यायचं आहे आणि याला पुढच्या बिटमार्कपर्यंत घेऊन जायचं आहे. तर अशा प्रकारे इथे मी सर्व जे फोटो आहेत ते सर्व फोटो पटापटा ॲड करून घेतलेले आहेत. तर तुम्ही बघू शकता इथे मी 4च फोटो आहेत ते 4 फोटो ॲड करून घेतलेले आहेत. त्याच्या पुढचे फोटो आहेत ते फोटो तुम्हाला ॲड करून घ्यायचे आहेत. त्यानंतर तुम्हाला इथे जे बॅक यायचं आहे. बॅक आल्यानंतर आपला जो शेक इफेक्ट आहे त्याच्यावर यायचा आहे. शेक इफेक्ट प्रीसेटवर आल्यानंतर तुम्हाला जे पुढे यायचं आहे तर पुढे आल्यानंतर तुम्ही बघू शकता इथे पुढे येतं आहे. पुढे आल्यानंतर हा जो इमेज आहे ह्या इमेजच्या लेअरवर टच करायचं आहे. इफेक्टवर जायचं आहे. तर तुम्हाला इथे 3 डॉट दिसत असतील त्या 3 डॉटवर जायचं आणि इथून कॉपी इफेक्ट करायचा आहे. कॉपी इफेक्ट करून घेतल्यानंतर तुम्हाला इथून बॅक यायचं आहे. बॅक आल्यानंतर तुम्हाला परत आपला जो मेन प्रोजेक्ट आहे त्याच्यावर यायचं आहे. त्याच्यावर आल्यानंतर हा जो इमेज आहे ह्या इमेजच्या लेअरवर टच करायचं आहे. इफेक्टवर टच करायचं आणि 3 डॉटवर जायचं आणि पेस्ट इफेक्ट करायचा आहे. पेस्ट इफेक्ट करून घेतल्यानंतर परत तुम्हाला इथून बॅक यायचं आहे. बॅक आल्यानंतर याच्या पुढचे जे सर्व इमेजेस आहेत त्या सर्व इमेजेसना दुसरा इफेक्ट आहे. त्यासाठी आपल्याला शेक इफेक्टवर यायचं आहे. शेक इफेक्ट प्रीसेटवर आल्यानंतर हा 2 नंबरचा इमेज आहे त्याच्यावर जायचं आहे. इफेक्टवर जायचं आहे. 3 डॉटवर जायचं आहे आणि इथून कॉपी इफेक्ट करायचा आहे. कॉपी इफेक्ट करून घेतलेलं आहे. कॉपी इफेक्ट करून घेतल्यानंतर परत आपल्याला बॅक यायचं आहे आणि आपला जो मेन प्रोजेक्ट आहे त्याच्यावर यायचा आहे. त्याच्यावर आल्यानंतर तुम्हाला हा जो इमेज आहे त्याच्यावर जायचं आहे. इफेक्टवर जायचं आहे आणि पेस्ट इफेक्ट करायचा आहे. तर मी पुन्हा एकदा तुम्हाला दाखवतो. तर इफेक्टची लेअर आहे त्या लेअरवर जायचं आहे. इफेक्टवर जायचं आहे. 3 डॉटवर जायचं आणि पेस्ट इफेक्ट करायचा आहे. तर तुम्हाला अशा प्रकारे सर्व इमेजेस आहेत त्या सर्व इमेजेसचं करून घ्यायचं आहे. तर अशा प्रकारे ते सर्व इमेजेसचं करून घेतल्यानंतर परत जिथून आपण इमेज ॲड केले होते तिथे यायचं आहे. प्लस आयकनवर जायचं आहे. इमेज आणि व्हिडिओवर जायचं आहे. व्ह्यू ऑलवर जायचं आहे. व्ह्यू ऑलवर आल्यानंतर आपल्या फोल्डरमध्ये यायचं आहे. आपल्या फोल्डरमध्ये आल्यानंतर तुम्हाला इथे ही जी शॅडो पेंज आहे ही शॅडो पेंज इथे ॲड करायची आहे. 3 डॉटवर जायचं आणि याला फिल स्क्रीन करून घ्यायचं आहे. फिल स्क्रीन करून घेतल्यानंतर आपल्याला याला व्हिडिओच्या एंडपर्यंत न्यायचं आहे. व्हिडिओच्या एंडपर्यंत मी याला घेऊन आलेलो आहे. व्हिडिओच्या एंडपर्यंत घेऊन आल्यानंतर परत जिथून आपण इमेजेस ॲड केले होते तिथे यायचं आहे. तिथं आल्यानंतर परत तुम्हाला प्लस आयकनवर जायचं आहे. इमेज आणि व्हिडिओवर जायचं आहे. व्ह्यू ऑलवर जायचं आहे. व्ह्यू ऑलवर आल्यानंतर आपल्या फोल्डरमध्ये यायचं आहे. आपल्या फोल्डरमध्ये आल्यानंतर तुम्हाला इथून ही जी टेक्स्ट पेंज आहे ही टेक्स्ट पेंज तुम्हाला इथे ॲड करायची आहे. ही टेक्स्ट पेंज ॲड करून घेतल्यानंतर मूव अँड ट्रान्सफॉर्मेशनवर जायचं आणि याला थोडंसं खाली खेचून घ्यायचं आहे. तर तुम्हाला अशा प्रकारे खाली खेचून घ्यायचं आहे. परत 3 नंबरच्या ऑप्शनवर जायचं आहे आणि याची जी साईज आहे ती साईज तुम्हाला वाढवून घ्यायची आहे.
तर याची जी साईज आहे ती साईज मी वाढवून घेतलेली आहे. 1 नंबरच्या ऑप्शनवर जायचं आणि तुम्हाला याला इथे सेट करून घ्यायचं आहे. तर व्यवस्थितरित्या तुम्ही इथे सेट करून घ्यायचं आहे. सेट करून घेतल्यानंतर परत बॅक यायचं आहे आणि याला व्हिडिओच्या एंडपर्यंत घेऊन जायचं आहे. तर याला व्हिडिओच्या एंडपर्यंत मी घेऊन आलेलो आहे. व्हिडिओच्या एंडपर्यंत घेऊन आल्यानंतर जिथून आपण इमेजेस ॲड केलो आहे ते सॉरी भावना आपल्याला स्टार्टिंगला यायचं आहे. स्टार्टिंगला आल्यानंतर प्लस आयकॉनवर जायचं आहे. तर आपल्या इथून जो आहे तो टेक्स्ट पेज आहे. टेक्स्ट पेजला आपल्याला जो इफेक्ट द्यायचा आहे त्या इफेक्टसाठी आपल्याला आपण जो स्टार्टिंगला PNG ॲड केला होता त्याच्यावर जायचं आहे. इफेक्टवर जायचं आहे आणि इथून पेस्ट इफेक्ट करायचा आहे. तर पेस्ट इफेक्ट करून घेतल्यानंतर हा जो टेक्स्ट आहे तो टेक्स्टला तुम्ही इफेक्ट बघू शकता. तर इफेक्ट देण्यासाठी आपण जो स्टार्टिंगला जो इमेज ॲड केला होता ते इमेजचा इफेक्ट आपण इथे पेस्ट केलेला आहे. त्यानंतर प्लस आयकॉनवर यायचं आहे. प्लस आयकॉनवर आल्यानंतर इमेज आणि व्हिडिओवर यायचं आहे. इमेज आणि व्हिडिओवर आल्यानंतर आपल्या फोल्डरमध्ये यायचं आहे आणि हा जो पार्टिकलचा जो व्हिडिओ आहे तो पार्टिकलचा व्हिडिओ तुम्हाला इथे ॲड करायचा आहे. ॲड करून घेतल्यानंतर मूव अँड ट्रान्सफॉर्मेशन जायचं आहे. 2 नंबरच्या ऑप्शनवर जायचं आहे आणि याला 90 डिग्रीमध्ये रोटेट करून घ्यायचं आहे. तर मी याला 90 डिग्रीमध्ये रोटेट करून घेते. 90 डिग्रीमध्ये रोटेट करून घेतल्यानंतर 3 डॉटवर जायचं आणि याला फिल स्क्रीन करायचं आहे. फिल स्क्रीन करून घेतल्यानंतर ब्लेंडिंगवर जायचं आहे. लाईटनवर जायचं आणि याला स्क्रीन इफेक्ट द्यायचा आहे. स्क्रीन इफेक्ट दिल्यानंतर याची जी ऑपेसिटी आहे ती ऑपेसिटी आपल्याला 70 ठेवून घ्यायची आहे. तर इथे मी याची जी ऑपेसिटी आहे ती ऑपेसिटी 70 ठेवून घेतलेली आहे आणि आपला जिथंपर्यंत व्हिडिओ आहे तिथंपर्यंत झाला ठेवलेला आहे. बाकीचा पार्ट कट करून टाकलेला आहे. तर अशा प्रकारे करून घेतलेलं आहे. अशा प्रकारे करून घेतल्यानंतर परत आपल्याला इथे स्टार्टिंगला यायचं आहे. तर इथे मी स्टार्टिंगला येतो आहे. तर स्टार्टिंगला ते आपल्याला स्टार्टिंगला यायचं आहे. तर इथे मी स्टार्टिंगला येऊन जातो आहे. स्टार्टिंगला आल्यानंतर प्लस आयकॉनवर जायचं आहे. इमेज आणि व्हिडिओवर जायचं आहे. इमेज आणि व्हिडिओवर यायचं आहे. तर इथे मी प्लस आयकॉनवर आल्यानंतर इमेज आणि व्हिडिओवर येते. इमेज आणि व्हिडिओवर आल्यानंतर तुम्हाला इथून तुमचा यूट्यूब इंस्टाग्रामचा जो कोणता लोगो आहे तो लोगो इथे ॲड करून घ्यायचा आहे. तर माझा जो यूट्यूबचा जो लोगो आहे तो लोगो इथे मी ॲड करून घेतो आहे. मूव अँड ट्रान्सफॉर्मेशनवर जातो आहे. 3 नंबरच्या ऑप्शनवर जातो. याची जी साईज आहे ती साईज कमी करून घेतो आहे आणि याला खाली कोपऱ्यात अशा प्रकारे इथे सेट करून घ्यायचं आहे. तर अशा प्रकारे ते मी सेट करून घेणार आहे. तर वरच्या साईडला तुम्ही कोणत्या कोपऱ्यात एक सेट केलं तरी चालेल. तर मी वरच्या साईडला सेट करून घेतो आहे आणि 3 नंबरच्या ऑप्शनवर जाऊन याला इथं अशा प्रकारे साईज कमी करून परत सेट करून घेतो आहे. त्यानंतर यालासुद्धा व्हिडिओच्या एंडपर्यंत घेऊन जायचं आहे. व्हिडिओच्या एंडपर्यंत घेऊन आल्यानंतर परत आपल्याला इथून बॅक यायचं आहे. तर इथे मी इथून बॅक येणार आहे. तुम्ही बघू शकता कशा प्रकारे ते इफेक्ट ॲड झाले तुम्हाला दिसत असतील. तर इथून मी पहिल्यांदा बॅक येणार आहे. तर इथून जे आहे तुम्ही बघू शकता इफेक्ट कशा प्रकारे त्या ॲड झालेले आहेत. बॅक यायचं आहे. बॅक आल्यानंतर आपले जे 3 डॉट आहेत 3 डॉटवर जायचं आहे आणि इथून जे प्रिव्ह्यू मोड आहे ते प्रिव्ह्यू मोड आपल्याला ऑफ करायचं आहे. ऑफ करून घेतल्यानंतर परत आपल्याला इथून बॅक यायचं आहे. तर इथे मी बॅक येऊन जातो आणि परत आपला जो आहे मेन प्रोजेक्ट आहे तो मेन प्रोजेक्ट ओपन करायचा आहे. इथून आपल्याला शेअरच्या ऑप्शनवर टच करून हा जो व्हिडिओ आहे तो व्हिडिओ एक्सपोर्ट करून घ्यायचा आहे. तर मी ऑलरेडी एक्सपोर्ट केलं आहे त्यामुळे एक्सपोर्ट करत नाही. तुम्हाला जर व्हिडिओ आवडला तर व्हिडिओला लाईक करा, कमेंट करा, शेअर करा. आपल्या टेलिग्राम चॅनलला जॉईन व्हा. इंस्टाग्राम अकाउंटला फॉलो करा. शेअरचॅट अकाउंटला देखील फॉलो करा. या सर्व अकाउंटची लिंक तुम्हाला डिस्क्रिप्शनमध्ये भेटून जाईल. व्हिडिओच्या मटेरियलची लिंकसुद्धा डिस्क्रिप्शनमध्ये भेटून जाईल. तिथून जाऊन तुम्ही आपलं जे मटेरियल आहे ते मटेरियल डाउनलोड करून घेऊ शकता. आणि भावांनो व्हिडिओमध्ये तुम्हाला एका खेळाडूचा आहे तो खेळाडूचा फोटो दिसला असेल. तो खेळाडू कोणता खेळ खेळतो, कोणत्या देशासाठी खेळ खेळतो, त्याचं नाव काय हे तुम्हाला कमेंट करून सांगायचं आहे. त्याचबरोबर कमेंटमध्ये तुमची इंस्टाग्राम ID देखील सांगायचे म्हणजे तुम्हाला इंस्टाग्रामला देखील मेन्शन करता येईल. चला तर मग भेटू आपण आपल्या पुढच्या व्हिडिओमध्ये. तोपर्यंत जय हिंद, जय महाराष्ट्र. घरी राहा, सुरक्षित राहा.